हाय फ्रेंड्स, प्रीतीस रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण अगदी बाजारात मिळतात तसेच समोसे बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे बघा मी बटाटे शिजवून घेतलेले आहे आणि आता आपण याला जाडसर असे मॅश करून घेऊयात। इथे मी 5 बटाटे घेतलेले आहे छोटे छोटे। इथे बघा मी मॅश करून घेतलाय बटाटा। आता आपण मैदा मोडून घेऊयात। आता इथे बघा मी 2 कप मैदा टाकून घेते। इथे बघा मी 2 कप मैदा टाकून घेतला। आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, तर इथे मी टाकून घेतलं आणि थोडासा ओवा पण टाकून घ्यायचा आहे। ओवा टाकल्यामुळे अगदी बाजारात मिळतो तसं समोशासारखी टेस्ट लागते। आणि आता इथे 2 ते 3 पळी आपण तेल टाकून घेऊया। इथे मी 3 पळी तेल वापरलेलं आहे। तेल आणि मैदा आता एकजीव करून घ्यायचा आहे। तर इथे बघा मी अशा प्रकारे करून घेते। आता इथे बघा मी एकजीव करून घेतलंय। आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। इथे बघा अशा प्रकारे मी पीठ मळून घेते आणि आपल्याला घट्ट गोळा तयार करायचा आहे त्याचा। इथे बघा अशा प्रकारे मी पीठ मळून घेतले। आता आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊया समोशासाठी। इथे बघा मी गॅसवरती पॅन ठेवून घेतलाय आणि त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेणार आहे। तर मी इथे 2-2.5 पळ्या तेल टाकणार आहे आणि भाजीसाठी तेल थोडं कमीच वापरायचं। मी इथे धने, जिरे आणि बडीशेप घेतलेली आहे। प्रत्येकी 1-1 चमचा आहे आणि जाडसर असे कुटून घेतलेले आहे धने। तर इथे मी टाकून घेतले तेलामध्ये आणि थोडेसे असे परतवून घ्यायचे आहे। इथे मसाला थोडासा लालसर झाला। आता त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया। तर मी इथे टाकून घेतली। आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे बघा मिक्स करून घेतली। त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया। तर मी इथे अर्धा चमचा गरम मसाला, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता। तर मी इथे 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे। इथे आता अर्धा चमचा हळद टाकून घेतली। छान असं मिक्स करून घ्यायचं आहे परत। इथे मसाला पण आपला झालेला आहे। आता त्याच्यामध्ये आपल्याला वाटाणे टाकून घ्यायचे आहे। अर्धी वाटीपेक्षा थोडे जास्त आहे वाटाणे, ते मी टाकून घेतले आणि मिक्स करून घेऊया। आता त्याच्यामध्ये मॅश केलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे। इथे बघा मी टाकून घेतला। इथे आता बटाटा आणि मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे। इथे बघा मसाला छान असा मी मिक्स करून घेतला। त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा इतकी आमचूर पावडर टाकून घेऊयात। इथे बघा मी आमचूर पावडर टाकून घेतली आणि परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया। आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कोथिंबीर पण टाकून घेऊ। मिक्स करून घ्यायचं आहे परत। आता इथे आपण सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घेऊया। तर बघा इथे मी टाकून घेतलंय। परत एकदा आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपला हा मसाला रेडी झालेला आहे। आता इथे आपल्याला मसाला थंड करून घ्यायचा आहे। आता इथे आपण त्याचे गोळे तयार करून घेऊया। आता इथे आपण त्याचे सारखे गोळे तयार करून घेऊया। आता इथे मी चाकूच्या सहाय्याने त्याचे गोळे कापून घेणार आहे। तर इथे बघा मी कापून घेतले। आता इथे आपल्याला लाटून घ्यायचं आहे। तर बघा इथे मी लाटून घेते। जास्त जाड किंवा जास्त पातळ आपल्याला लाटायची नाही आहे। तर मी अशा प्रकारे लाटून घेतली। इथे बघा मी अशी लाटून घेतलेली आहे। आता त्याच्या मध्यभागी बरोबर आपल्याला सुरीने त्याचे काप करून घ्यायचे आहे। तर इथे बघा मी कापून घेतली। आता इथे बघा पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला साईडने। तर इथे बघा मी लावून घेतलं। आता इथे आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे त्याच्या दोन्ही साईड। तर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला त्याचा कोन तयार करून घ्यायचा आहे।
तर अशा प्रकारे आपला कोन तयार झाला. त्याच्यामध्ये आता सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी सारण भरून घेतलं आहे आणि आता आपल्याला थोडंसं पाणी लावून त्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे मी जॉईन करून घेतला. आता इथे असे दाब देऊन आपल्याला त्याचा आकार तयार करून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपला सामोसा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व सामोसे तयार करून घेते. इथे बघा अशा प्रकारे मी सर्व समोसे करून घेतलेले आहे. आता आपण हे तळायला सुरुवात करूया. इथे बघा मी तेल आधीच तापत ठेवलेलं आहे आणि मध्यम असं तेल तापलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये सर्व समोसे मी टाकून घेणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे मी टाकून घेते. आणि छान असे लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि इथे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तळून घ्यायचे आहे समोसे. तर इथे बघा मी पलटवून घेतलेत समोसे. आणि बघा इथे किती छान असा आपला लालसर कलर आलेला आहे समोसेचा. खूप छान असे झालेले आहे. आता मी हे साईडला काढून घेणार आहे. इथे बघा आपले समोसे किती छान असे तयार झालेले आहे. तुम्हाला एक तोडून पण मी दाखवते. मस्त असे खरपूस पण झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुपर असे झाले. आणि आवाज पण बघा किती छान असा कडकडीत आवाज यायला लागला आहे. तुम्हाला मी तोडून पण दाखवते. वाव, बघा किती छान असं आपले समोसे झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि समोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.